नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजवर आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण कळण्याची भाकरी अगदी पीठ दळण्यापासून तर भाकरी टाकून ताट वाढेपर्यंतची सगळी प्रक्रिया ह्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत। कळण्याची भाकरी अतिशय पौष्टिक आणि खांद्याचा स्पेशल मेनू, चमचमीत चटपटीत अगदी तोंडाची चव बदलून टाकेल असा आगळा वेगळा युनिक मेनू। कांदा भाकरी, चटणी, कोथिंबीर, लोणचं असं चटपटीत जेवण सगळ्यांना छान आवडेल। आणि कळणं कसं बनवतात तेही आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत। आणि कोविड-19 सिच्युएशनमध्ये घरीच दळणदळून आपण आजही भाकरी बनवलेली आहे। त्याच्यासाठी आपण एक वाटी काळी उडीद डाळ घेतली, वेगवेगळे धान्य वापरलेले आहेत आपण आज हे कळणं बनवण्यासाठी। तसं काळी उडीद डाळ आणि दादर किंवा ज्वारी याच्यातच बनवतात। एक वाटी बाजरी घेतली, एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी मूग डाळ, आणि चार वाट्या दादर घेतली। दादर आपण थोडीफार जास्त घेतली तरी हरकत नाही पण। आणि अर्धी वाटी मीठ घेतलं, जाड मीठ, बारीक मीठही टाकू शकतात। आणि एक वाटी धणे घेतले, एक वाटी कोरडी चवळी घेतली। आणि हे सगळं मिश्रण असं चांगलं बारीक करून घेतलं आणि चांगलं एकत्र मिक्स करून घेतलं चांगलं। आणि चक्कीमध्ये आता आपण घरीच दळणार आहोत आज हे कळण्याचं। चक्कीची चांगली सेटिंग करून घेतली, दादा कळण्याचं पीठ खूप बारीक नाही दळत गव्हाच्या पिठासारखं, त्याला थोडं जाडसर बारीक असं दळावं लागतं। चक्कीची सेटिंग करून पीठ दळून घेतलं, छान वेगवेगळी कडधान्य असल्यामुळे ते थोडं आतमध्ये चक्कीत जायला अडकतं, त्याच्यामुळे आपण त्याला मध्ये मध्ये हलवून द्यायचं ते धान्य। आणि आपण आता हे छान आपलं कळण्याचं पीठ आपलं दळून झालेलं आहे आणि ते पीठ चांगलं गार होऊ द्यायचं। आणि मग आपण त्याला गार झाल्यावर एका डब्यात भरून ठेवू आणि चांगलं कालवून घ्यायचं भरण्याआधी। सगळं कडधान्यांचं पीठ आणि डाळींचं पीठ एकत्र झालं पाहिजे। आपण हे पीठ आता डब्यात भरून देऊ की वहीमधल्या वेळेस आपल्याला भूक लागली तर आपण कळण्याची भाकरी टाकून खाऊ शकतो। अशी सुंदर चमचमीत भाकरी बनवण्यासाठी आपण हे पौष्टिक पीठ बनवले। आपण सगळ्या पौष्टिक डाळी वापरलेल्या आहेत म्हणून आपलं हे कळण्याचं पीठ अतिशय छान आलेलं आहे आणि डबा लावून आपण ठेवू शकतो आणि महिनाभरासाठी 2 महिन्यासाठी पीठ वापरू शकतो। आता आपण भाकरी टाकू, त्याच्यासाठी मी एका पसरीत भांड्यात पाणी टाकलं आणि त्याच्यात आपल्याला जितक्या भाकरी बनवायच्या 2-4 त्या प्रमाणात पीठ टाकायचं। आपण पोळ्यांची कणिक मळतो तसं पण त्याच्यापेक्षा थोडं मऊ पीठ म्हणजे पातळ पीठ मळवायचं, कळ्या असं हलकं आणि असं पीठ भिजवून घ्यायचं। पीठ जास्त पातळ वाटत असेल तर त्याच्यात आपण थोडं कोरडं पीठ टाकून घट्ट गोळा असा बनवू शकतो आणि चांगला स्मॅश करून हा गोळा बनवून घ्यायचा हाताला चिकटतो, कारण याच्यात वेगवेगळ्या डाळी टाकलेल्या आहेत। आणि हा गोळा आता आपण 10 मिनिटासाठी झाकून देऊ। 10 मिनिटात तो चांगला एकजीवून जातो आणि 10 मिनिटानंतर आपल्याला आता जशा आकाराची भाकरी करायची तशी आपण गोळे करून घेऊ आणि खाली कोरडं कळण्याचं पीठ टाकून असा गोळा चांगला स्मॅश करून घेऊ। गोळा चांगला मळून घेतला आहे त्याच्यामुळे त्याला काही जास्त नाही केलं, लाटला तरी चालतो। हे आपला गोळा चांगला मऊ आहे त्याच्यामुळे आपल्याकडून आता हाताने पण भाकरी चांगली थापली जाईल। हाताला पीठ लावून एका हाताने भाकरी थापायची आणि एका हाताने गोल आकार देत अशी भाकरी आपण गोल भाकरी करून घेतली। आणि खूप वेगवेगळे डाळी आणि धान्य असल्यामुळे ते थोडीशी भाकरी फाटते पण आपण तिला गोल आकार द्यायचा। गरम तव्यावर आपण भाकरी टाकली आणि त्याला मग 5-6 सेकंदानंतर आपण पाणी लावून भाकरीला पाणी सर्व बाजूने लावायचं म्हणजे ती चांगली भाजली जाते। आणि वरचं पाणी थोडं कोरडं होईपर्यंत फुल गॅसवर भाकरी उडायची। हे पा पाणी आता चांगलं कोरडं व्हायला आलेलं आहे, पाणी थोडं ओलसर कोरडं असतं तोपर्यंतच आपण आता तिची भाकरीची दुसरी बाजू भाजण्यासाठी आपण पलटवून देऊ। अशा प्रकारे कोपरे मोकळे करून घ्यायचे आणि भाकरीची दुसरी बाजू आपण पलटवून घेतली। हे पा भाकरी छान भजली गेलेली, छान डोळे आलेले आहेत भाकरीला। आणि दुसरी बाजूही फुल गॅसवर भाजून घ्यायची। कळण्याची भाकरी खांद्याचा हा स्पेशल मेनू आहे, अगदी सायंकाळच्या वेळेला जेवणात हमखास हा मेनू असतो।
आणि आपल्याला कुठे प्रवासाला जायचं असेल तेव्हाही आपण या भाकरी टाकून नेल्या, किंवा शेतात वनभोजन असेल तेव्हाही आपण या भाकरी आणि चटणी किंवा ठेच्याबरोबर खाऊ शकतो, प्रवासात पण नेऊ शकतो. आता ही भाकरी आपण फुल गॅसवर चांगली भाजून घेतली, आता तिला तवा उचलून गॅसवर 1-2 सेकंद अशी भाजून घेऊ आणि फुल पोपळा येण्यासाठी तिला उलटीही भाजून घेऊ अशी. हे पा भाकरी पाशी टमक होऊन आलेली आहे. हे पा अशी छान भाकरी फुलून आलेली आहे आपली. भाकरीला पोपळा अगदी छान आलेला आहे आणि आता आपण ही भाकरी खाण्यासाठी आता हिच्यावर चटणी टाकू. चटणी टाकण्यासाठी आपण काय करू, आधी तेल गरम करून घेऊ आणि त्या ते गरम तेलात लसणाची पेस्ट टाकून ती चांगली अशी तळून घेऊ. आणि मग आपण जे तिळीची चटणी केलेली आहे त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या तिळीच्या चटणीमध्ये हे गरम केलेलं तेल टाकून चांगलं मिक्स करून घेऊ. असं चांगलं मिक्स केलं गरम तेल टाकून तर चटणी खरपूस लागते आणि कळण्याच्या भाकरीबरोबर तर अजूनच छान लागते. आणि आता आपण भाकरीचा पोपळा काढून घेऊ. बाबा भाकरीला अगदी पूर्ण पोपळा आलेला आहे, सगळी बाजू आपली मोकळी झालेली, इतका छान पोपळा आला आहे. आणि ही चटणी आपण आता भाकरीवर टाकू, सर्व बाजूने अशी टाकू आपण ही चटणी. गरम तेल टाकल्यामुळे चटणी खूप छान खरपूस तळली गेलेली आहे. आणि वरून आता आपण याच्यासाठी बारीक थोडी कोथिंबीर चिरून घेऊ. कांदा टाकला ठेवला आपण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरून थोडी टाकून देऊ. आपण लोणचं किंवा अजूनमध्ये आपल्या घरातले चटपटीत पदार्थ असेल, मी आंबावळी घेतलेली आहे, असं सुंदर आपलं अगदी अस्सल गावरानी खानदेशी स्पेशल मेनू कळण्याची भाकरीचं जेवण अगदी तुम्ही केव्हाही बनवू शकतात, पौष्टिक असं. तुम्हाला आवडल्यास तुम्हीही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर अन्नपूर्णा रेसिपीजला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे आमच्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. थँक्यू.